अवैध शराब सेवा मुहैया कराने वाली होटल्स तथा ढाबे पर शिकंजा कसते हुए होटल मालकों समेत 19 शराबियों को पुलिस ने धर दबोचा है। कार्रवाई में करीब 15,000 का माल जब्त किया है। राज्य उत्पादन शुल्क विभाग और शहर पुलिस विभाग की संयुक्त कार्रवाई में इस घटना को अंजाम दिया गया है। राज्य उत्पादन शुल्क विभाग ने हुड़केश्वर तथा अजनी पुलिस स्टेशन के हद में आने वाले पराती सावची तथा बेसा रोड के देसी चूल्हा ढाबे पर पुलिस के साथ संयुक्त कार्रवाई कर शराबियों समेत होटल मालकों पर कड़ी कार्रवाई की है। कार्रवाई में 2 होटल मालकों समेत 19 शराबियों को पुलिस ने धर दबोचा है। वहीं करीब 14,500 रुपए का माल हिरासत में लिया गया। जिलाधिकारी रविंद्र ठाकरे, पुलिस आयुक्त डॉक्टर भूषण कुमार उपाध्याय, पुलिस उपायुक्त निर्मला देवी तथा राज्य उत्पादन शुल्क विभाग के विभागीय उपायुक्त मोहन वर्दे, अधीक्षक प्रमोद सोनोने के आदेश के अनुसार निरीक्षक राव साहेब कोरी इन्होंने की। इस कार्यवाही में सहायक पुलिस निरीक्षक संतोष मुंडे, पुलिस स्टाफ और राज्य उत्पादन शुल्क विभाग के दुयम निरीक्षक दिलीप बड़वाई, सहायक दुयम निरीक्षक प्रशांत येरपुड़े, जवान नीलेश पांडे, राहुल पवार, वाहन चालक राजू कास्टे, रवि निकाचे आदि इस मुहिम के शिलेदार रहे। राज्य उत्पादन शुल्क विभाग ने पोलीस विभागाच्या मदतीने काल संयुक्त मोहीम राबवली आणि प्रोहिबिशन रेड्स केल्या। यामध्ये पराते सावजी तुकडोजी पुतळा नजीकचं आणि देशी चुला फॅमिली रेस्टॉरंट अँड बेसा रोडचं या दोन ठिकाणी धाडी टाकण्यात आल्या। या दोन्ही ठिकाणी सार्वजनिक अशा या हॉटेल्सच्या ठिकाणी विनापरवाना मद्यपींची सेवा केली जात असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या। त्या अनुषंगानं माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि विभागीय उपायुक्त तसेच अधीक्षक साहेब यांच्या आदेशानुसार पोलीस विभागाला सोबत घेऊन ही मोहीम राबवण्यात आली। यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने मोहीम राबली गेली। पोलीस विभागाचे अधिकारी सोबत होते, कर्मचारी सोबत होते, पोलीस विभागाची वाहनं सोबत होती आणि या सर्व एकत्रितपणे अशी संयुक्त मोहीम राबवल्यामुळं जिथं जे दोन हॉटेल आहेत हे पराते सावजी आणि देशी चुला या दोन्ही हॉटेल मालकांना ताब्यात घेण्यात आलेले आहे। याबरोबरच त्या ठिकाणी प्यायला बसलेले 19 इसमांनाही ताब्यात घेण्यात आलेले आणि ह्या अवैध ठिकाणी मद्यपान सुरू असल्या कारणानं तिथली डिस्टर्बन्स खूप तक्रारी प्राप्त झाल्या आणि त्याप्रमाणे कारवाई झाली आणि त्यानंतर त्यांना मेडिकल केलं बी हॉस्पिटलमध्ये आणि मेडिकलनंतर त्यांना सूचनापत्र सोडण्यात आलेले आणि सोमवारी त्यांना परत हजर करण्यासाठी न्यायालयात हजर करण्यासाठी दुपारी 2 वाजता बोलवण्यात आलेलं आहे। या सर्व कारवाईमध्ये साधारणपणे 180 मिलीच्या अर्धवट अशा भरलेल्या म्हणजे कमी जास्त दारू असलेल्या साधारणपणे 20-22 दारूच्या बॉटल्स मिळालेले आहेत। दारू पिण्याचे 40-50 ग्लास मिळालेले आहेत आणि शेकडो रिकाम्या बॉटल्स मिळालेल्या आहेत आणि त्या ठिकाणी मद्यपान होतं हे बऱ्यापैकी विषय क्लिअर झालेले आहेत। मेडिकलमध्ये जे 21 लोकांना उभं केलं होतं त्यामधले 3-4 लोकांचे मेडिकल क्लिअर आलेले नाही आहेत की ते बाबा मद्यपान केले नाहीत असं आलेलं आहे। त्यामुळं त्यांची बंदपत्र घेण्यात येऊन त्यांनाही मुक्त करण्यात आलेलं आहे आणि ज्यांच्याविरुद्ध कारवाई क्लिअर झालेली आहे त्यांना कलम 84 अंतर्गत कारवाई करून मेरवा न्यायालयापुढं सोमवारी हजर करण्यात येणार आहे। कार्यवाही के दौरान होटल मालक विश्वास खुशाल टाकलीकर, प्रबंधक विक्की वनवास पाटिल, शराबी तुषार अरविंद फुलजेले, मनीष अशोक रामटेके, राहुल सुरेश आखिर, गोपाल माधवराव देशपांडे, चेतन रामचंद्र सेलोकर, विजय महादेव बंते, शुभम देवीदास भोकले, राजेंद्र माधवराव तेलराडे, वीरेंद्र दिगंबर काटोले, कुलदीप शालीग्राम पावने, ललित लक्ष्मण जिमले, अक्षय बबनराव निंबाळकर, सौरभ संजय गौरे, विशाल उपासराव गायकवाड़, अशोक डोमाजी मांडवकर, कुणाल गणेश लोहकरे, स्वप्निल जनार्दन जिहारी, विशाल वासुदेवराव ढोले, गजानन सूर्यभांजी पाटिल आदि ऊपर महाराष्ट्र दारूबंदी के कानून के तहत मामला दर्ज किया गया है। इसमें 18 लोग मेडिकल रिपोर्ट में दोषी पाए गए हैं। ब्यूरो रिपोर्ट, इनबीसीएन न्यूज।